कोंबड्या कसा बरा तेल लावूया तापा बघा दिला नमस्कार मंडळी, मी करते आज गावठी कोंबड्याचं झणझणी रसो आणि त्याच्याबरोबर घावणे मस्तपैकी. चला तर तयारी करूया. आधी घेऊया कापून बारीक करूया. फोडणीसाठी एक कांदो कापलाय बारीक, एक टोमॅटो आणि ही कोथिंबीर. एका मी आता मीठ मसालो बरोबर लावून घेते. त्याच्यात हळद टाकतात, त्याच्यात लाल तिखट टाकते, मालू आणि माझा घरचो मसालो तो मी 2 चमचे टाकलोय. फोडणीत थोडंसं टाकतलंय आणि आला लसूण पेस्ट थोडीशी लावण्यासाठी मी याच्यात टाकतोय. हे आता लावून बरोबर चोळून घेऊया. हे असं लावला मीठ मसालो हळद काय फोडिंका बरोबर मीठ मसालो लागता आणि रसो बरोबर जाता चवदार. म्हणून या मीठ मसालो अद्रक हळद असा ह्या लावून घ्यायचा असता. असा लावून अर्धा तास मुरत ठेव काय बरा. ह्या मुरला का मग ही फोडे बरे लागतात, मीठ लागलेले मसालो लागलेले आणि रसो त्याचं बरं जाता, त्याचं रस उतरा. अर्धा तास झाकून ठेवतंय मला व्यवस्थित एका लागा नाही सगळं. मी आता तेल टाकून घेते फोडण्यासाठी. मी याच्यात टाकते आता फोडण्यासाठी हळद. मग अशी चिकन आग लावलंय तरी सुद्धा याच्यात थोडी टाकते आणि ह्या लाल तिखट टाकते. परत मी मालवणी मसाले टाकते घरगुती. त्याच्यात टाकलं कोण नाही काय जरा कलर बोललो होता तेलात. ही अशी पेस्ट करून घेऊ बरी. नवीन त्याच्यात चिकन टाकू. आता हे का आता अर्धा तास झालो लावून. हे मी आता फोडण्यात टाकते याच्यात. बरं ह्याच्या हे तेलात भाजून घेऊ ग्रेव्ही आणि तो भरून जाता. गावठी कोंबड्याचा मग चिकन करताना असा जर व्यवस्थित केला भाजून तर मस्त जाता.
आणि थंडीत जरा गरम बरा लागता. आताशी थंडी भरपूर पडता, तेव्हा अशा गावठी कोंबड्याचा रस खा, झणझणीत अगदी सुंदर थंडीत बसून. जुनी लोकांना ह्या अशा गावठी कोंबड्याचा रस खायचा. बॉयलर कोंबडी होती ना, बॉयलर कोंबडी बसली ती होतीच नाही तेव्हा. ही कधी वर्षासून एकदा, 6 महिन्यातून एकदा म्हणजे तेव्हा गावठी कोंबडी मारली. आता रोज चिकन मटण रोज असतं आमच्याकडे. एकदा खाल्यासारख्या वाटणार नाही. गावठी कोंबड्याची चव असता ती भारीच असता. पाणी परत पाणी फेकलं. मी पाणी घालूक नाही होतं. असा भाजा आमचा पाणी सुद्धा होय, म्हणजे तिथं रसू बरोबर. आता मी शिजण्यासाठी पाणी घालतोय. वर गरम पाणी करीत ठेवलेलं आहे त्या पाणी. सगळ्या एकदम पाणी घातला परत पाणी घालायचं नाही. असं पाणी एकदम घालायचं रशात. का आपण हळ्या तितक्या. मीठ मी आधीच टाकलेलं आहे. मीठ घालण्याचा आता का प्रश्न येणार नाही. आणि असा शिजत ठेवायचा. परत पाणी ओतून. पण त्या पाणी परत ह्या पाणी ओतल्याला परत पाणी ओतायचं ना, ह्या तरच ओतायचा. शिजला. याच्यात वाटा घाली. आता त्याच्या आधी मी जराशी कोथिंबीर टाकतले. नंतर टाकायची कोथिंबीर. आधी अशी टाकायची. ती रशात बरी लागता. मग ती नंतर टाकलेली वरच्यावर राहता. आणि ह्याच्यात अशी टाकली का तिचा वास लागता. आता मी पाट्यावर वाटून घेतलेला वाटा आणि आता ह्याच्यात कोलसण टाकते. पातळच असो रसो नका करूचो असा. आणि थंडीत गरमागरम रसो पिवचो असा. गावठी कोंबड्याच्या रशात खोबरा कमी घालू खूप खोबरा घालता का मग? खूप खोबरा घातला का त्याच्या खोबऱ्यात वास जाता. आणि कमी खोबरा घातला का त्याचं रसो बरं लागता पिऊ गरमागरम. आता ही थंडी मरणाची पडली आहे, त्यामुळे या गावठी कोंबड्याचा रसो पिऊन थंडी वाईट पळता. या ताट धुवून मी पाणी घालते. मस्त झालं पातळ रसो. ह्यो रसो थंडीत गरमागरम असो पिऊ होय. मी आता वरसून कोथिंबीर टाकते. उकळी येईल तेव्हा. झणझणीत असो ह्यो गावठी कोंबड्याचो रस्सो. तुम्ही पण असो करून बघा, बरं जातलो. आणि केलात का माका कमेंट करून सांगा की असो झालो तयार गावठी कोंबड्याचो रसो. काय सुंदर वास येता. घमघमान पीन सारखं वाटता. काय सुंदर झालं. या मंडळी मी केलं गावठी कोंबड्याचो झणझणीत असो रसो. त्याच्याबरोबर घावणे आणि भात. हो व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.